तेजस उद्धव ठाकरेला प्राण्यांचे आणि पक्ष्यांच्या नवीन नवीन प्रजाती शोधण्याची फार आवड आहे, छंद आहे. कधी कधी आमच्या सिंधुदुर्गाच्या पण जंगलामध्ये तो येतो, दिवसांदिवस राहतो आणि खेकड्यांचे काही वेगवेगळे जाती असतील, प्रकार असतील, पक्षी असतील, तर मी तेजस ठाकरेला मी एक सांगणार आहे की तू इकडच्या तिकडच्या जंगलामध्ये जाण्यापेक्षा, जास्त लांब जाण्यापेक्षा तुझ्या सामन्याच्या ऑफिसमध्ये जो एक वेगळ्या जातीचा सरडा जो तिथे बसलाय, सरडा पण जेवढ्यांदा रंग बदलतो, म्हणजे सरड्याला पण लाज वाटेल अशी वेगळ्या पद्धतीची सरड्याची जात ही तुझ्याच सामन्यामध्ये बसते, सामन्याच्या कार्यालयामध्ये बसते. तर तू लांब लांबच्या जंगलात जाण्यापेक्षा सामना कार्यालयामध्ये गेलास आणि एकदा त्या सरड्याला धरून तो दर तासाला रंग कसा बदलतो याचा जरा अभ्यास त्यांनी करावा असं मला त्याचं म्हणणं आहे. कधी काँग्रेसचा, कधी राष्ट्रवादीचा, कधी कधी उद्धव ठाकरेचा, कधी दुसरा कोणाचा, म्हणजे नेमका संजय राजाराम राऊत हाही कोणाचा, हे त्यालाच माहित नसल्यामुळे सरड्याला पण लाज वाटेल एवढ्यांदा तो रंग बदलतोय. महाविकास आघाडीची गौतमी पाटील म्हणजे संजय राजाराम राऊत. ती कशी विविध कार्यक्रमामध्ये जाऊन लोकांना मनोरंजन करते, नाचते, लोकांना नाचवते, उत्तम कलाकार आहे ती, लोकांमध्ये लोकप्रिय पण असेल. पण ह्या महाविकास आघाडीच्या गौतमी पाटीलला, तिला जसं लोकांना बघायला आवडतं तसं रोज सकाळी येऊन हा जो मनोरंजन करतो असं ह्याला वाटतं, तर ती गैरसमज कुठे ना कुठेतरी दूर झाली पाहिजे. मी गौतमी पाटीलला विनंती करेन की तुझा काहीतरी मेकअप बिकअप तो थोडा सामान असेल तर पाठव जरा त्याच्याकडे, थोडा चांगला थोबाड कर त्याच. रोज सकाळी येऊन नष्टर सारखा जसं बोलत बसतो, लोकांची सकाळ खराब करतो आणि कोणाच्या तरी तालावर कोणाची तरी सुपारी घेऊन, दलाली घेऊन नुसतं आग लावण्याचं आणि काड्यात करण्याचं काम करायचं, हे कुठे ना कुठेतरी याचा लोकांना तरी बघायला बरं वाटलं पाहिजे, तर हा सकाळचा कार्यक्रम तरी बंद झाला पाहिजे. आज सकाळी आमच्या गजानन कीर्तीकर साहेबांवर फार त्याला प्रेम ओतून येत होतं.
जेव्हा तुमच्याकडे हे आमदार खासदार होते तेव्हा तुझा मालक या आमदार खासदारांना कितींदा अपमानित करत होता. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी तासन तास गजानन कीर्तीकर असतील, दिवाकर रावते असतील आणि बाकी अन्य आमदार खासदार तासन तास त्या वर्षावर बसून राहायचे आणि उद्धव ठाकरे काय भेट द्यायचे नाही. बोलतो भारतीय जनता पक्षाकडून शिवसेनेच्या आमदार खासदारांवर अन्याय झाला आणि म्हणून आम्ही बाहेर निघालो. आणि मग काय महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचं चॉकलेट देऊन त्या 2.5 वर्षामध्ये तेव्हाच्या असलेल्या उद्धव ठाकरेच्या आमदारांना अर्थमंत्री असलेल्या अजितदादांनी किती पैसे दिले, किती निधी दिली, किती तक्रार तुझ्या तेव्हाचे आमदार खासदार करायचे. माझ्या माहिती अनुसार तिन्ही पक्षामध्ये सर्वात कमी निधी म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना पण सर्वात कमी निधी तेव्हा शिवसेनेच्या आमदारांना भेटायचे. कुठल्याही आमदाराला जाऊन विचारा, मी खरं बोलतोय का खोटं बोलतो. अजितदादांकडून सर्वात कमी निधी ही शिवसेनेच्या तेव्हाच्या आमदारांना जायची, हे सत्य आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या बद्दल तू बोलतो, अरे भारतीय जनता पक्ष बरोबर युती असताना तुझ्या मालकाला, तुझ्या मालकाच्या मुलांना, तेव्हाच्या आमदारांना किती मान सन्मान आमचे देवेंद्रजी द्यायचे. उद्धव ठाकरेच्या रक्ताचे भाऊ पण जेवढे त्याला सन्मान देणार नाही त्याच्यापेक्षाही जास्त सन्मान आमचे देवेंद्रजी त्यांना द्यायचे, एकदम जास्तीत जास्त लाड पुरवायचे. म्हणूनच तुझ्या त्या मातोश्री 2 चे सगळ्या परवानग्या मिळून दिल्या ना देवेंद्रजीने. म्हणूनच तर ठाकरे ट्रस्ट त्याच्यावर स्मारक बनतंय. ते सगळ्या परवानग्या कोणी मिळून दिले? देवेंद्रजींनीच मिळून दिले ना मुख्यमंत्री असताना. अन्य गोष्टीचा तर हिशोबच नाही. पण मला आश्चर्य वाटतं की नेमकं ह्या संजय राऊतकडे उद्धव ठाकरेंची असं काय आहे ज्याच्यामुळे एवढं नुकसान झालं तरी पण उद्धव ठाकरे त्याला सोडत नाही किंवा लांब करत नाहीये किंवा लात मारत नाही. आमच्या अध्यक्षाकडे आलेले आमदार निवेदन घेऊन माझ्या माहितीनुसार तेही तेच बोलत होते की हा माणूस, हा शकुनी मामा आता उरली सुरली शिवसेना पण आता संपवणार आहे. उद्धवजींकडे नेमकं काय मला माहित नाही. माझ्या माहिती अनुसार उद्धव ठाकरेला संजय राजाराम राऊत ब्लॅकमेलिंग करतो. बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीच्या संदर्भात काही असे कागदपत्र आहेत संजय राजाराम राऊत त्याच्या कागदपत्र किंवा माहिती आहे संजय राजाराम राऊतकडे, ज्याच्यामुळे उद्धव ठाकरे त्याच्याबद्दल निर्णय घेऊ शकत नाही. संजय राजाराम राऊत जेव्हा आतमध्ये जेलमध्ये होता तेव्हा माझ्या कानावर आलेली एक घटना, त्याच्या संदर्भात काही कागदपत्र सुनील राऊतला पाहिजे होते आणि सामन्यावर कार्यालयावर गेल्यावर त्याला ते कागदपत्र द्यायसाठी जेव्हा नकार दिला तेव्हा संजय राऊताच्या भावाने तिथे जो धिंगाणा आणि तमाशा केला आणि अशी धमकी दिली की माझ्या भावाला जेलमध्ये असताना अगर त्रास दिला तर उद्धव ठाकरेला
आम्ही रस्त्यावर आणू, ही धमकी सुनील राऊतनी तेव्हा दिली होती का? सामनाच्या कार्यालयाच्या गेटवर उभं राहून हे तरी सांगावं. मोठे बोलतात की उरले सुरले आमदार आणि आम्ही परत घेणार नाही. अरे यायचं कोण आहे? कोणाला यायचं आहे? सगळे खुश आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सगळे आमदार खासदार अतिशय खुश आहेत. शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्यांना वेळ देतात, त्यांचं ऐकून घेतात. देवेंद्रजींसारखे चांगले पालक त्यांना भेटलेले आहेत, सतत सगळ्यांना भेटतात. तुझ्या मालकासारखं नाही घरात कोंडून घ्यायचं आणि कुठल्या आमदार खासदाराला भेट असं नाही. उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय मी ऐकलं 1 महिन्यासाठी लंडनला जात आहेत. मी तो बोलतो त्यांनी जावंच, लवकर जावं, सुट्टीची फार गरज आहे. कितींदा घरात डॉक्टर येतात याची माहिती आमच्याकडे आहे. त्रास होतोय. पण तुम्ही जेव्हा लंडनवर मध्ये असाल आणि परत आल्यावर किती आमदार तुमच्या बरोबर असतील याबद्दल अनुभव उद्धव ठाकरेंनी घ्यावा. प्रत्येक आमदार जो ह्या पुढे सोडून जाईल त्याचं एकमेव कारण असेल की हा संजय राजाराम राऊतचा सकाळी सकाळी वाजणारा भोंगा. तू आमचे किती आमदार शिंदे साहेबांबरोबर असलेले शिवसेनेचे आमदार किती सोडून जातात ह्या बोलण्यापेक्षा तुझा मालक लंडन मध्ये असताना आणि परत आल्यानंतर फक्त आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेच राहणार आहेत. बाकी सगळा मैदान साफ झालेला असेल तोपर्यंत. म्हणून उशीर न करता लवकर लंडनवर जावं अशी विनंती मी उद्धवजींना करणार आहे. गजानन कीर्तीकर साहेबांबद्दल बिलकुल चिंता करू नका. ते हाडामाशाचे शिवसैनिक आहेत. बाळासाहेबांच्या विचारापासून कधी तडजोड करणार नाही. संजय राऊतांसारखे दलाली करणाऱ्यापैकी नाही आहेत. अहो तुम्हाला आज गजाभाऊंची आठवण आज येते, पण त्याच गजानन कीर्तीकर साहेबांच्या घरात वाद लावण्याचा प्रकार तुम्ही लोक करताय. अमोल कीर्तीकरला त्याच्याच वडिलांच्या विरुद्ध लढवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी तयारी केलेली आहे. म्हणजे स्वतःच्या मुलांच्या वादामध्ये बद्दल आणि भांडणाबद्दल बोललं तर उद्धव ठाकरेला राग येतो. स्वतःच्या घरगुती विषय बाहेर काढले तर याला राग येतात, यांना राग येतो. पण दुसऱ्यांच्या घरामध्ये वडिलांना मुलाविरुद्ध लढवणं हे तुला चालतं, हे तुम्हाला चालतं, हे तुमचे संस्कार, ह्याला म्हणतात राजकारण. आणि उद्धव ठाकरे नेमकं लंडनला चाललेत ते लंडन वाया स्वित्झर्लंडला चाललेत ह्याची पण माहिती थोडी आली पाहिजे. 2000 नोटाचा जो काही निर्णय झाला त्यानंतर हादरलेले उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय हे नेमकं लंडन वरून स्वित्झर्लंडला चालले आहेत का? काळा पैसा तिथे फिरवायला? बाहेरगावी नंदकिशोर चतुर्वेदीची त्यांची भेट होणार आहे का? याची पण थोडी माहिती उद्या सामनामध्ये छापली पाहिजे. म्हणून दुसऱ्यांचं ठेवायचं झाकून, म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे महाविकास आघाडीच्या गौतमी पाटीलने करू नये. तुझ्यापेक्षा मोठा सरडा
हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होऊ शकत नाही. म्हणून तुझं पहिलं बघायचं, तुझं पहिलं वाचवायचं आणि मगच आमच्यावर लक्ष दे, एवढंच या निमित्ताने सांगतो. तर मंत्रिमंडळाचा विस्ताराचे वारे व्हायला लागले आणि अशा वेळी आज गरमी होते, वारा नाही इथे. केंद्रामधलं मंत्रिमंडळ विस्तारानंतर जे होईल असं म्हटलंय आणि संजय राऊत म्हणतात हे सरकार बेकायदेशीर आहे, त्यामुळे मंत्रिमंडळ जर केला तर आपण कोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात. अरे बाबा, कुठलाही कोर्टात जा, कोर्टात जाण्यापेक्षा आम्ही थांबू शकतो का? आजपर्यंत कुठली केस हे लोक जिंकलेले आहेत? सगळ्या कोर्टामधल्या केसेस मध्ये तोंड घाशी पडलेले आहेत. आता कोर्टाबद्दल बोलायचं आणि नंतर कोर्टाने विरोधात निकाल दिल्यानंतर त्यांच्या विरुद्ध भाष्य करायचं. तसेच चुनाव आयोग बद्दल बोलले, इलेक्शन कमिशन बद्दल बोलले, तसंच आता कोर्टाबद्दल बोलतायत. म्हणजे पहिलं कोर्टाला बद्दल म्हणजे चांगलं बोलायचं आणि निर्णय विरोधात आला तर शिवाय का टाकायचा. पण तुला कुठे जायचं तिथे जा, काय फरक पडतोय? तुला आजपर्यंत तुझ्या कोर्टात जाण्यावर तुला हाताला यश भेटलंय का? पाय चपट्या पायाच्या लोकांना कधी यश भेटत नाही. जा कुठे जायचंय तर. नवीन संसद भवनासंदर्भात पण याचिका काल खारिज केली. देशामध्ये काही चांगलं होत असेल, देशाचा अभिमान अगर कोण वाढवत असेल आणि त्याबद्दल कोणी कोर्टाला चुकीची मागणी करत असेल तर कोर्ट पण त्या निमित्ताने उभं करत नाही आणि योग्य निर्णय देऊन ते याचिका खारिज केली. उद्या देशाला आणि जगाला अभिमान वाटेल अशी ती इमारत उद्घाटन उद्या आमच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून होत आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे पण लपून कार्यक्रम तो बघणार आहेत. याच्यापेक्षा जाहीर जाऊन बघावं, तिकडे उभं राहावं, तिकडे लपून तर बघणारच आहात ना, लपून जपून अशा कपडा टाकून. याच्यापेक्षा जाहीर जाऊन बघा तिथे. भारतीय जनता पक्ष हा अजगर किंवा मगर आहे, जे त्यांच्या सोबत गेले त्यांना त्याने खाऊन टाकलं असं संजय राऊत म्हणतात. त्याबरोबर असंही म्हणतात की कुठल्या गटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, 2 गट पडले. यावेळी म्हणून तर तुम्हाला बोललो ना, अजगराने दुसऱ्यांना साप आणि मगर म्हणजे सरड्याने दुसऱ्यांना साप आणि मगर बोलू नये. भारतीय जनता पक्षामध्ये जे आज आलेले आहेत, आमचा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगतो. राणे साहेबांना त्यांनी सन्मानाने केंद्रीय मंत्री बनवलेला आहे. मग गावित साहेब असतील, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेबांना मानाने आज शिवसेना देऊन त्यांनी आज मुख्यमंत्री पद दिलेलं आहे. तर कोणाला गिळलेलं आहे? तुझ्या मालकासारखं गिळण्याची सवय आम्हा लोकांना नाहीये बाबा. तुझा मालक दुसऱ्यांच्या पैशांनी गिळतो आणि दुसऱ्यांवरच थुकतो. म्हणून तर बोललो ना, तेजस ठाकरेंनी त्याचा असा सरण्याची जरा ही जी नवीन जात आली आहे त्याची जरा शोधकाम करावं. त्याला धरून एकदा कुठेतरी पिंजऱ्यात टाकता आलं ते बघ. त्याला एवढा रंग बदलणारा सरण्याला पण लाज वाटेल, एवढा रंग बदलतो हा. महाराष्ट्रात लवकरच खोका स्टोरीचा सिनेमा येईल असं संजय राऊत. काल बोललो ना, नक्की येईल ना त्याच्यावर. मी पण बोललो खोका स्टोरी कशाला. काल मी तसं दिशा स्टायरन स्टोरी बोललो ना. माझ्याकडे अजून एक चांगली स्टोरी आहे, द रशियन स्टोरी. संजय राऊतला बघायला फार आवडेल. मग ती स्टोरी लवकरच त्याची सगळी आमच्याकडे चित्रपट पण तो तयार आहे. पाहिजे संजय राऊतच्या वाढदिवसाला आम्ही तो चित्रपट रिलीज करतो. फार आवडेल. मग कुठल्याही स्टोरी बद्दल बोलण्याची हिंमत करणार नाही. विचारा त्याला, त्या रशियन स्टोरीच्या प्रीमियरला येतो का. विनायक राऊतांचं आव्हान दीपक केसरकरांनी पहिलंच म्हटलेलं, मी पराभव करण्यासाठी निश्चितच पक्षाने जबाबदारी दिली तर तयार आहे. त्यानंतर उबाटा गटामध्ये विधानं व्हायला लागले. हा मतदारसंघ राऊतच विजयी होतील. आम्ही केसरकरांना घरचं पार्सल घरी पाठवणार असं म्हटलेलं आहे. कसं बघताय?
कुठल्याही परिस्थितीमध्ये 2024ला तुम्हाला विनायक राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार दिसणार नाही. उमेदवार आमच्या महायुतीच्या कुठल्या सगळे नेते मंडळी बसून ठरवतील, आमचे वरिष्ठ बसून ठरवतील उमेदवार कोणी असेल, पण ह्या मतदारसंघाचा खासदार विनायक राऊत 2024ला नसणार, एवढी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो. ऍफिडेव्हिट लिहून देतो काय? हिंदी या अगोदर जेव्हा जसं मी तुला सुरुवातीला जे महेश बोललो ना, त्याच्यामध्ये तुझ्या प्रश्नाची उत्तरं आले ना. संजय राउत ने बयानबाजी की ये सरकार शिंदे फडणवीस सरकार गैर कानूनी के तरीके से बनी है और अगर ये मंत्रिमंडल विस्तार होता तो सुप्रीम कोर्ट जाएंगे. देखिए ऐसा है, जो संजय राउत कोर्ट को मानते नहीं, जो संजय राउत को इलेक्शन कमीशन को मानते नहीं, कोई भी निर्णय अगर उनके खिलाफ जाता है तो वो तुरंत उसके खिलाफ आवाज उठाते हैं और उसको ही बेकार इलीगल बोल देते हैं. तो आज तक कौन से कोर्ट में गई हुई कौन सी केस ये लोग जीते हैं? हर चीज में इनको हार मिली है. तो इस बारे में भी अगर उनको मंत्रिमंडल के बारे में अगर जाके उद्धव ठाकरे के पैसे अगर और खराब करने हैं, जो काला पैसा उसने जमा के रखा है उसको कोर्ट में अगर खर्चा करना है वकीलों को देने के लिए, तो उसको खर्चा कर सकते हैं. हमको कोई प्रॉब्लम नहीं है. कोर्ट में कोई भी जा सकता है, हर किसी को हमारे इधर डेमोक्रेसी में अधिकार है, इसलिए वो जा सकते हैं. कल गजानन कीर्तिकर ने बयानबाजी की है, बीजेपी सहयोगी दलों को कोऑपरेट नहीं कर रहे. इसके बाद सुबह संजय राउत ने गजानन कीर्तिकर के विधान को सपोर्ट करते हुए देखा. देखिए ऐसा है कि शिवसेना भाजप की जब सरकार 2014 से 19 तक थी, तभी सबसे ज्यादा कम निधि या फंड ये अजित पवार फाइनेंस मिनिस्टर होने के वक्त और उद्धव ठाकरे मुख्यमंत्री जब थे तभी शिवसेना के आमदारों को और खासदारों को मिलती थी. मतलब महाविकास आघाड़ी में सबसे ज्यादा निधि ये राष्ट्रवादी को मिलती थी, दूसरे नंबर पे कांग्रेस थी और तीसरी बची कुची निधि ये शिवसेना के आमदारों को मिलती थी. ये कोई भी आमदारों को आप पूछ सकते. तो इसलिए तभी जब जितने बीजेपी के वक्त शिवसेना के आमदारों को, उद्धव ठाकरे को, उनके फैमिली को जब इतनी इज्जत मिलती थी, हमारे देवेंद्र जी ने उनको अपने सगे भाई से भी ज्यादा संभाला. जितना उद्धव ठाकरे को उनके सगे भाई ने संभाला नहीं, उतना देवेंद्र फडणवीस जी ने संभाल के दिखाया है. तो इसलिए देवेंद्र जी के ऊपर और भाजपा के ऊपर आरोप करने के बजाय अभी महाविकास आघाड़ी ने तुमको मेन कुर्सी से सोफा तक लेके आए, कल मैं सोफा से तुमको स्टूल तक लेके आएंगे ना, उसकी चिंता करनी चाहिए. एक आज सकाळी हाही एक आरोप केला आहे की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये दंगल झाली. मग उद्धव ठाकरे ज्या आजच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढा हिंदू समाजावर हल्ले झालेत, जेवढा हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करण्याची प्रयत्न झाला, मग नांदेडची दंगल असेल, मग माळेगावची दंगल असेल, अशा छोट्या मोठ्या असंख्य दंगली हिंदू समाजाच्या विरुद्ध उद्धव ठाकरे असताना झालं. त्याचा पण जरा हिशोब संजय राऊतांनी करावा ना. आणि अर्बन नक्सलच्या बद्दल बोलतो कोण आहे? त्याचे स्वतःचे धागे दोरे आम्ही ऐकले की अर्बन नक्षलांबरोबर आहेत. याचा तपास पोलिसांनी करावा अशी माझी मागणी आहे. तो अर्बन नक्षलांची बाजू लावून धरणारच संजय राऊत, त्याच्याबद्दल मला बिलकुल आज सकाळी आश्चर्य वाटलं नाही. कारण का त्यांच्यामध्येच उठणारा बसणारा, त्यांचाच अजेंडा महाराष्ट्रामध्ये चालवणारा आणि शहरामध्ये नक्षलवाद पसरवणारा अगर संजय राऊत आहे अशी माझी माहिती आहे, तर त्यांची बाजू लावून वकिली करण्याचं काम संजय राऊत बरोबर करणार. जे जे अर्बन नक्षलांचा अजेंडा असतो, ज्या पद्धतीने ते लोक वागतात, तसा तुम्हाला संजय राऊत वागताना दिसेल. म्हणून संजय राऊतनी अर्बन नक्षलांची वकिली करणं हे म्हणजे मालकाचं मिठाला जागण्यासारखं आहे. सर सबसे भारत के ऐतिहासिक दिन में
सबसे बड़ा दिन है। मोदी जी एक नए संसद भवन का ओपनिंग करने जा रहे हैं, लेकिन भारत में 19 विपक्षी दलों ने उस पर बहिष्कार किया है। कैसा देखते हैं? 19 अगर विपक्ष दल ने उसके ऊपर बहिष्कार डाला है तो उससे भी डबल लोगों ने उसको समर्थन भी किया है। आप अगर बड़े से बड़े पक्ष के बारे में पूरी यादी निकालेंगे तो 19 से दुगने लोगों ने समर्थन करने के लिए आगे आए, और अभी तक 24 घंटा बचा है। 19 का आंकड़ा ये जरूर कम होगा, और जिसको जिसको अपने भारत देश के ऊपर प्यार है, जो जो देशभक्त है, वो कल तुमको आपको वहां फंक्शन में आपको दिखेगा। क्योंकि 50 साल के बाद जब भी वो संसद का फोटो दिखा जाएगा, तभी लोगों को जो जो राष्ट्रभक्त है वो सारे के सारे वो फोटो में दिखेंगे, और जो जो अपने देश से गद्दारी करते हैं, अपने देश के विरुद्ध देशद्रोही करते हैं, वो आपको वो फोटो में दिखेंगे नहीं। तो इसलिए कल का फोटो जो हमारे संसद भवन का आने वाला है वो हमारे देश के देशभक्ति का प्रतीक होगा, इतना मैं कहूंगा।